कप रव्याचे आप्पे, बोलमध्ये 1 कप बारीक रवा, अर्धा कप दही, 1 बारीक चिरलेला छोटा कांदा, पाव कप खोवलेला नारळ, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 1 चिरलेली हिरवी मिरची, 1 इंच किसलेलं आलं, 5 ते 6 चिरलेली कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून मिरपूड, अर्धा टीस्पून जिरपूड आणि चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा कप पाणी टाकूया. मिक्स करूया. तुम्ही ह्यात तुमच्या आवडीच्या भाज्या देखील टाकू शकता. मिश्रण थोडं घट्ट आहे. अजून पाव कप पाणी टाकूया. मिक्स करूया. बॅटर इतकं घट्ट हवं. लीड लावून 20 मिनिटं ठेवूया. 20 मिनिटं झाली आहेत. बॅटर मिक्स करूया. पाव टीस्पून बेकिंग सोडा आणि थोडं पाणी टाकूया. मिक्स करूया. बॅटर परफेक्ट झालं आहे. लो फ्लेमवर आप्पे पात्र ठेवलं आहे. प्रत्येक कॅव्हिटीमध्ये तेल लावूया. बॅटर टाकूया. लीड लावून लो फ्लेमवर 5 मिनिटं शिजवूया. 5 मिनिटं झाली आहेत. आप्पे टम्म फुगले आहेत. आप्प्यांना तेल लावूया. फ्लिप करूया. सगळे आप्पे फ्लिप करून झाले आहेत. लीड न लावता 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाली आहेत. सुपर टेस्टी रवा आप्पे रेडी आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.